हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू एमपीएससी ट्रिक चॅनल. मी अजय कुमार गोसावी. आज आपण समाजसुधारकांनी स्थापन केलेल्या संस्था हा टॉपिक पाहणार आहोत. परीक्षा दृष्टीने हा महत्त्वाचा टॉपिक ठरतोय, कारण याच्यावर परीक्षेला बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात. तर तो आपण लेसनला सुरुवात करूया. आज आपण पहिला समाजसुधारक पाहणार आहे. त्यांनी स्थापन केलेल्या संस्था, त्यामध्ये दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी यांच्याबद्दल पाहायचं झालं तर एकूण 4 संस्था किंवा संघटना यांची माहिती तुम्हाला घेणं गरजेचं आहे. त्यातली पहिली महत्त्वाची संघटना येते ती म्हणजे स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटी. काय नाव आहे? स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटी. कधी स्थापन करण्यात आली होती? तर 1845. त्यानंतर ज्ञानप्रसारक सभा ही जी स्थापन करण्यामध्ये सुद्धा दादाभाई नौरोजींचा महत्त्वाचा वाटा होता. ही सभा कधी स्थापन झालेली आहे? तर ही 1848 मध्ये स्थापन झालेली सभा आहे. त्याच्यानंतर रहनुमाई सभा 1851ला, ही सुद्धा दादाभाई नौरोजी यांच्या संदर्भातच आहे. आणि चौथी येते ती म्हणजे 1852ला जी बॉम्बे असोसिएशन स्थापन झाली होती, त्याच्यामध्ये बरेचसे व्यक्ती होती, त्यापैकी एक दादाभाई नौरोजी सुद्धा आहेत. त्यामुळे दादाभाई नौरोजी खालीलपैकी कोणत्या संघटनांशी किंवा संस्थांशी संबंधित आहेत असा जर प्रश्न विचारला तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटी 1845, ज्ञानप्रसारक सभा 1848, रहनुमाई सभा 1851 आणि द बॉम्बे असोसिएशन 1852. एवढं उत्तर देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर येतो लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक कोणत्या संस्थांशी किंवा संघटनेशी संदर्भात होते? तर पहिलं म्हणजे न्यू इंग्लिश स्कूल 1880 आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटी 1884. या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला या दोन गोष्टी, इतर दोन गोष्टीमध्ये या दोन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यातली पहिली येते ती म्हणजे पैसा फंड. 1903 साली पैसा फंडच्या संदर्भात लोकमान्य टिळक आहेत. आणि काँग्रेस डेमोक्रेटिक पक्ष म्हणजे काँग्रेस पक्षांतर्गत तो पक्ष स्थापन करण्यात आलेला होता, काँग्रेस डेमोक्रेटिक पक्ष. तर त्याच्यामध्ये सुद्धा लोकमान्य टिळकच आहेत, हेही लक्षात घ्या. त्यामुळे पैसा फंड आणि काँग्रेस डेमोक्रेटिक पक्ष इतर गोष्टीमध्ये लोकमान्य टिळकांच्या बाबतीत लक्षात ठेवा. त्याच्यानंतर येतात ते म्हणजे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. आता महादेव गोविंद रानडे यांच्याबद्दल जर अभ्यास करायचा झाला तर तुम्हाला बऱ्याचशा संस्था किंवा संघटना पाहायला मिळतील. त्यातल्या पहिल्या महत्त्वाच्या 2 येतात ते म्हणजे मराठी ग्रंथोत्तेजक मंडळ, विधवा विवाह उद्योजक मंडळ, जे 1865 सालचं आहे. मराठी ग्रंथोत्तेजक मंडळ आणि विधवा विवाह उद्योजक मंडळ, दोन्ही मंडळाच्या संदर्भात गोविंद रानडे आहेत. त्यानंतर प्रार्थना समाजाची शाखा जी सुरू झाली होती 1867ला, त्याच्यामध्ये सुद्धा ते आहेत. वसंत व्याख्यानमाला, हे सुद्धा तुम्ही जर कठारे आणि गाठाळ सरांचं बुक जर रेफर करत असेल तर त्यामध्ये याचा संदर्भ येतो. त्याच्यानंतर 2 परिषद आहे की ज्यावर परीक्षेला बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे सामाजिक परिषद आणि औद्योगिक परिषद. या दोन्ही परिषदांच्या संदर्भात सुद्धा महादेव गोविंद रानडेच आहेत. आता ह्याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की सामाजिक परिषद कधी सुरू झाली होती आणि औद्योगिक परिषद कधी सुरू झाली होती. सामाजिक परिषद ही 1887 साली सुरू झालेली आहे. औद्योगिक परिषद 1889च्या दरम्यान, 89-90 असं कन्सिडर केलं जातं. त्याच्यानंतर पदवीधर मंडळ आणि आणखी एक महत्त्वाचा पॉईंट की जो डेक्कन सभा नावाची संस्था किंवा सभा ही स्थापन करण्यामध्ये महादेव गोविंद रानडे होते 1896. डेक्कन सभा नक्की लक्षात ठेवा. त्यानंतर गोपाळ गणेश आगरकर जे डेक्कन एज्युकेशन सोसायटी म्हणजे टिळक पण होते, त्यामध्ये आगरकर पण आहेत, 1884 साली स्थापन झालेली. त्याच्यानंतर महत्त्वाचा पॉईंट येतो तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भातला बऱ्याचशा गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल त्यांची पत्रकारितेमध्ये 4 वृत्तपत्रक ही आपण ऑलरेडी डिस्कस केलं होतं. त्याची ट्रिक पण आपण केली होती. मुकी बहिरी जनता भारताची. मुकी म्हणजे 1920ला मूक नायक, त्यानंतर 1927ला बहिरी म्हणजे बहिष्कृत भारत, असं आपण ते केलं होतं तयार. जनता 1930ला आणि 1956ला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात पाहायचं झालं तर बहिष्कृत हितकारिणी सभा जी आपण म्हणतो ती कधी झालेली आहे आणि समाज समता संघ. बहिष्कृत हितकारिणी सभा 1924 साली स्थापन केलेली संस्था आहे. आणि त्यानंतर समाज समता संघ हा कधी स्थापन केलेला आहे? 1927. त्याच्यानंतर स्वतंत्र मजूर पक्षाच्या संदर्भात खालीलपैकी कोणती व्यक्ती होती, अशा प्रकारे प्रश्न विचारले जातात. त्यामुळे हे त्याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1936. त्यामुळे समाज समता संघ आणि स्वतंत्र मजूर पक्ष हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भातच आहे, रिस्पेक्टिव्हली 1927 आणि 1936 दरम्यान. त्याच्यानंतर शेड्युल्ड कास्ट फेडरेशन आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटी. शेड्युल्ड कास्ट फेडरेशन 1942ला स्थापन झाले आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटी 1945. हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भातले. त्यानंतर येतं म्हणजे सिद्धार्थ कॉलेज आणि मिलिंद कॉलेज. फक्त यांचं लोकेशन कुठेही लक्षात घ्या. सिद्धार्थ कॉलेज हे मुंबईला आहे, मिलिंद कॉलेज हे औरंगाबादला आहे. सिद्धार्थ कॉलेज अगोदर 1946ला सुरू केलं होतं, मिलिंद कॉलेज 1950ला सुरू केलेलं
आहे. त्यानंतर दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया 1954 आहे. त्याच्यानंतर येतं राजश्री शाहू महाराज. राजश्री शाहू महाराजांच्या संदर्भात तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर त्यातल्या 2 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की सत्यशोधक समाज, शाहू प्रणीत जो समाज होता 1911, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. अलीकडच्या काळामध्ये या पॉईंटवरनं बऱ्याच वेळा परीक्षेला प्रश्न विचारले जात आहेत. पहिली परिषद कधी झाली होती 1911ला, सत्यशोधक समाजाची, शाहू महाराजांच्या प्रणीत. त्यानंतर शाहूपुरी बाजारपेठ जी आहे तर ही जी स्थापना कधीची आहे तर ती 1895ला कोल्हापूर. देवल क्लब 1893 आहे. त्याच्यानंतर व्हिक्टोरिया लिप्रेसी अलायम आश्रम जे आहे आणि शाहू महाराज स्पिनिंग आणि विविंग मिल तर ते पण आहे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर नेटिव्ह लायब्ररी जी कोल्हापूरला सुरू झाली ती 1912ची आणि किंग एडवर्ड ॲग्रिकल्चर इन्स्टिट्यूट ही सुद्धा 1912ची आहे. परंतु तुम्हाला शाहू महाराजांच्या संदर्भातला ना या 2-3 गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. देवल क्लब 1893, शाहूपुरी बाजारपेठ 1895 आणि सत्यशोधक समाज शाहू महाराज प्रणीत यांच्या संदर्भातला 1911. या 3 गोष्टी कमीत कमी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचं येतं ते म्हणजे गणेश वासुदेव जोशी किंवा त्यांना आपण सार्वजनिक काका या टोपण नावानं सुद्धा ओळखतो. गणेश वासुदेव जोशी यांच्याबद्दल लक्षात ठेवायचं झालं तर सार्वजनिक सभा आणि देशी व्यापारोद्योजक मंडळ. सार्वजनिक सभा 1870 आणि देशी व्यापारोद्योजक मंडळ 1872. गणेश वासुदेव जोशी किंवा ग वा जोशी, देशी व्यापारोद्योजक मंडळ 1872. त्यानंतर आचार्य विनोबा भावे यांच्याबद्दल जर बघायचं झालं तर तुम्हाला पहिली गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे ते म्हणजे पवनार आश्रम वर्ध्याचा त्यांनी स्थापन केलेला 1921ला. त्याच्यानंतर जो सर्वोदय समाज असेल किंवा ग्रामसेवा मंडळ किंवा महारोगी सेवा मंडळ याच्या संदर्भात आचार्य विनोबा भावेच आहेत. शांती सेनाच्या संदर्भात सुद्धा 1957 साली आचार्य विनोबा भावेच येतात. तर आचार्य विनोबा भावेबद्दल तुम्हाला ॲटलिस्ट एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. स्वामी दयानंद सरस्वती आर्य समाज 1875ला स्थापन आहे, सगळ्यांना माहित आहे. त्यानंतर दुधगाव कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल जर बघायचं झालं तर दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळ 1910ला आहे. रयत शिक्षण संस्था 1919 ऑलरेडी माहित आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट येतो, परीक्षेला काय विचारला जातो तो म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांवर. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या संदर्भातल्या 3 गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे राष्ट्रभक्त समूह, दुसरं म्हणजे मित्रमेळा आणि तिसरं म्हणजे अभिनव भारत. राष्ट्रभक्त समूह 1899ला स्थापन झाली होती. त्याचाच ॲडव्हान्स व्हर्जन किंवा रूप म्हणजे मित्रमेळा 1900 साली आणि मित्रमेळ्याचंच रूपांतर अभिनव भारतमध्ये झालं, जी क्रांतिकारकाची संघटना म्हणून ज्याला ओळखलं जातं ती म्हणजे 1904ला. म्हणजे राष्ट्रभक्त समूह 1899, मित्रमेळा 1900 आणि अभिनव भारत 1904. तर त्यानंतर येतं महात्मा फुले. महात्मा फुले यांच्याबद्दल बघायचं झालं तर बालहत्या प्रतिबंधक गृह आणि सत्यशोधक समाज. सत्यशोधक समाज म्हणले की 1873. आता 24 सप्टेंबर किंवा 25 सप्टेंबर 1873 ह्या तारखामध्ये थोडासा चेंजेस आहे, लक्षात घ्या. आणि बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना झालेली होती 1863 मध्ये, तो एक महत्त्वाचा. त्याच्यानंतर पंजाबराव देशमुख यांच्याबद्दल बघायचं झालं तर श्री शिवाजी शिक्षण संस्था, शिवाजी व्यायाम प्रसारक मंडळ संदर्भात आहे. परंतु तुम्हाला ह्या 2 गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहिली म्हणजे श्रद्धानंद छात्रालय 1927 हे डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या संदर्भात येतं आणि भारत कृषक समाज 1955 ते सुद्धा पंजाबराव देशमुखांच्या संदर्भातच येतं. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट येतो तो म्हणजे पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई यांच्याबद्दल लक्षात ठेवायचं झालं तर पहिलं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला आर्य महिला समाज. आर्य महिला समाजाची स्थापना पुण्याला झालेली आणि 1882 साली. इयर सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. रमाबाई असोसिएशन 1887, शारदा सदन 1889. म्हणजे रमाबाई असोसिएशन 1887 आहे आणि शारदा सदन 1889. हाही पॉईंट परीक्षेच्या दृष्टीनं इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर मुक्ती सदन, कृपा सदन आणि बातमी सदन. मुक्ती सदन 1897, कृपा सदन 1899. मुक्ती 1897ला आणि मुक्ती देऊन कृपा करा 1899ला. रामकृष्ण मिशन स्वामी विवेकानंद 1897 ही इयर सगळ्यांना माहीत असतं. त्याच्यानंतर महत्त्वाचा येतो आणखी एक पॉईंट येतो तो म्हणजे विष्णुशास्त्री पंडित. विष्णुशास्त्री पंडितांच्या बाबतीत 2 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. एक म्हणजे पुनर्विवाह उद्योजक मंडळ आणि विधवा पुनर्विवाह मंडळ. पुनर्विवाहाच्या संदर्भात त्यांचं कार्य आहे विष्णुशास्त्री पंडितांचं. पुनर्विवाह उद्योजक मंडळाची स्थापना त्यांनी कधी केलेली होती तर 1866ला केलेली आहे आणि विधवा पुनर्विवाह मंडळाची स्थापना ही 1872 मधली आहे, हे ध्यानात घ्या. त्याच्यानंतर गोपाळकृष्ण गोखले की जे महात्मा गांधीजींचे गुरु म्हणून ज्यांना ओळखलं जातं तर ते भारत सेवक समाजाची स्थापना त्यांनी केलेली आहे आणि 1905 साली त्याची स्थापना झालेली होती. त्यानंतर धोंडो केशव कर्वे यांच्याबद्दल काय लक्षात ठेवायचं, ही इयर आहेत ना तोंडपाठ असणं गरजेचं आहे सगळी, आणि हे सगळे पॉईंट तोंडपाठ असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला जर कधी विचारलं की अनाथ बालिकाश्रमाची स्थापना कधी तर 1896,
विधवा विवाह उद्योजक मंडळाची स्थापना 1893. दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पहिलं विधवा पुनर्विवाह मंडळ आणि इथलं विधवा विवाह उद्योजक मंडळ. विधवा पुनर्विवाह मंडळ म्हटलं तर कोणाच्या संदर्भात येतं? विष्णू शास्त्री पंडितांच्या. आणि विधवा विवाह उद्योजक मंडळ म्हटलं तर धोंडो केशव कर्वे येतं. त्यामुळे धोंडो केशव कर्वे यांच्याबद्दल लक्षात ठेवायचं झालं तर अनाथ बालिकाश्रम 1896, विधवा विवाह उद्योजक मंडळ 1893, महिला विद्यालय 1907 ला आहे, निष्काम कर्म मठ 1910 ला आहे, महिला विद्यापीठ 1916. दोन गोष्टी इथं सुद्धा कंपॅरेटिव्हली लक्षात ठेवणं गरजेचं आहे. महिला विद्यालय 1907 आणि महिला विद्यापीठ 1916 या दोन गोष्टी लक्षात ठेवा. त्यानंतर महिला आश्रम 1915चा आहे. त्यानंतर जगन्नाथ शंकर शेठ यांच्याबद्दल बघायचं झालं तर बऱ्याच गोष्टीची संदर्भात आहेत मुंबईमधल्या. त्यातली पहिली म्हणजे बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी 1822. त्यानंतर बॉम्बे स्टीम नेव्हिगेशन कंपनी, ग्रँड मेडिकल कॉलेज 1838चं, स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटी की जे 1845ला स्थापन झाली, याच्यामध्ये दादाबाई नौरोजी पण होते. त्याच्यानंतर जगन्नाथ शंकर शेठ हायस्कूल फक्त मुलींसाठी सुरू केलं होतं 1848 मध्ये. बॉम्बे असोसिएशन 1852 मध्ये. असे बऱ्याच गोष्टी आहेत. जे स्कूल ऑफ आर्ट 1861, जगन्नाथ शंकर शेठ यांचा महत्त्वाचा वाटा आहे. त्याच्यानंतर येतात तो म्हणजे संत तुकडोजी महाराज, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. गुरुकुंज आश्रम, श्री गुरुदेव सेवा मंडळ, अखिल भारतीय साधू समाजाच्या संदर्भात. त्यानंतर महत्त्वाची व्यक्ती येते ती म्हणजे दादोबा पांडुरंग तरखडकर. दादोबा पांडुरंग तरखडकर यांच्याबद्दल दोन सभा आहेत. पहिली म्हणजे मानव धर्म सभा, दुसरी आहे परमहंस सभा. मानव धर्म सभेची सुरुवात कुठं केलेली होती तर ते सुरतमध्ये केली होती 1844 साली. मानव धर्म सभा सुरत 1844 आणि परमहंस सभाची स्थापना मुंबईमध्ये केली होती 1849. त्यामुळे दादोबा पांडुरंग तरखडकर यांच्याबद्दल लक्षात ठेवायचं झालं तर दोन्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मानव धर्म सभा सुरत 1844, परमहंस सभा मुंबई 1849. बाबा पदमनजी यांनी सत्यशोधक सभा स्थापन केली होती, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर प्रबोधनकार ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे वडील, तर त्यांनी हुंडा प्रतिबंधक स्वयंसेवक सेना स्थापन केलेली होती. आता आपण आपल्या लेसनच्या शेवटच्या टप्प्याकडे येतोय. ते म्हणजे त्यामध्ये पहिल्यांदा येतात क्रांतिसिंह नाना पाटील प्रति सरकार 1943 ते 46 दरम्यान होती. बरेच टप्पा होता त्यामध्ये. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची व्यक्ती आहे की ज्या परीक्षेला बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो, ते म्हणजे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे म्हणजे तरुण ब्राह्मो अस्तिकांचा समाज हा स्थापन केलेला होता त्यांनी 1905 ला. ॲक्च्युली तसं नाव न देता परीक्षेला यंग थेइस्ट युनियन अशा प्रकारे नाव दिलं जातं. कुणाच्या संदर्भात आहे तर ते महर्षी विठ्ठल रामजी शिंदेच्या संदर्भात आहे 1905 ला. तेच म्हणजे काय तर तरुण ब्रह्मो अस्तिकांचा समाज असं नाव आहे त्याला. त्याच्यानंतर ब्राह्म पोस्टल मिशन आणि डिप्रेस्ड क्लासेस मिशन हे दोन्ही मिशनच्या संदर्भात सुद्धा महर्षी विठ्ठल रामजी शिंदेच आहेत. ब्राह्म पोस्टल मिशनची स्थापना 1905 तर डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना 1906. त्याच्यानंतर आणखी एक पॉईंट महत्त्वाचा आहे तो म्हणजे राष्ट्रीय मराठा संघ आणि अहिल्याश्रम हे दोन पॉईंट. राष्ट्रीय मराठा संघ 1918चा आहे आणि अहिल्याश्रम हे 1922चा आहे. 1918 आणि 1922 हे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या संदर्भात येतं. आणि 1918 साली जे अखिल भारतीय अस्पृश्य निवारक संघ स्थापन केला होता आणि 1920 साली जो त्यांनी बहुजन पक्ष स्थापन केला होता ते सुद्धा महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या संदर्भातच येतं, कुटुंबपासून. त्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवताना याच्यामध्ये काय काय लक्षात ठेवायचं आहे. पहिल्यांदा यंग थिएस्ट युनियन 1905 या दोन्ही मिशन ब्राह्म पोस्टल मिशन आणि डिप्रेस क्लासेस मिशन 1905-6 रिस्पेक्टिव्हली. त्याच्यानंतर राष्ट्रीय मराठा संघ आणि अहिल्याश्रम ही जोडी लक्षात ठेवायची. राष्ट्रीय मराठा संघ 1918 आणि अहिल्याश्रम हे 1922 ला आहे. आणि जाता जाता फक्त अखिल भारतीय अस्पृश्यता निवारक संघ 1918चा. राजाराम मोहन रॉय यांच्या संदर्भात बघितलं तर आत्मीय सभा स्थापन केली होती 1814 ला. स्वामी दयानंद सरस्वतीनं आर्य समाज 1875, स्वामी विवेकानंद रामकृष्ण मिशन, महादेव गोविंद रानडे सामाजिक परिषद 1887, औद्योगिक परिषद 1890 हेही लक्षात ठेवा. जाता जाता औद्योगिक परिषद ही 1890ची होती. गोपाळकृष्ण गोखले भारत सेवक समाज 1905 ला. त्यानंतर नारायण मल्हार जोशी समाजसेवक संघ हे लक्षात ठेवा 1891. नाम जोशी समाजसेवक संघ 1891 ला. तर एवढ्या अशा संस्था आहेत की ज्या परीक्षेला बऱ्याच वेळा त्यामुळे या संस्थांचा अभ्यास करणं सुद्धा क्रमपात्र आहे. हे सुद्धा लेसन रिव्हिजन ओरिएंटेड आहे. कमीत कमी काळामध्ये तुमच्या सगळ्या गोष्टींची रिव्हिजन किंवा इयर एकदा ओव्हरलुक होणं गरजेचं असतं. त्यासाठी हा
लेसनचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. रिव्हिजनसाठी जेवढ्या जास्तीत जास्त तुम्ही त्याचा नजरेखाली जाऊ द्याल, तेवढा तुम्हाला त्याचा फायदा होईल. आय होप की लेसन तुम्हाला शॉर्ट बट स्वीट परंतु रिव्हिजन ओरिएंटेड आवडला असेल. जर लेसन तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनही माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लेसन जर आवडले तर तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.